व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण फोडणीचं वरण कसं बनवायचं ते पाहणार आहे। रोजच्या जेवणामध्ये आपण हे वरण बनवतोच, पण कधी कंटाळा आला तर फक्त डाळ भात म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकतो। रोजच्या जेवणामध्ये तर असतंच। तर कशा पद्धतीने हे वरण बनवतात त्यासाठी हा व्हिडिओ पाहत राहा। मग वेळ न घालवता आजची रेसिपी आपण स्टार्ट करूया। फोडणीचं वरण बनवण्यासाठी मसाल्यांमध्ये काय काय घेतले ते बघूया। 10 ते 12 पाकळ्या लसूण मी ठेचून घेतलेला आहे। लसूणचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या मी त्याच्याशी छोटे छोटे काप केलेले आहेत। तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता। आणि अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा हळद घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ आणि एक टमाटा बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। वरण बनवायचं म्हटलं की कोणतीही डाळ पहिले आपल्याला कुकरला शिजवून घ्यायला लागते। मग तुम्ही कोणत्याही डाळींपासून तुम्ही वरण तयार करू शकता। मी ते तूर डाळ 1 वाटी घेऊन कुकरला शिजवून घेतलेले आहे। आता डायरेक्टली आपण फोडणी देऊया। त्यासाठी गॅसवरती मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं। कोणत्याही डाळीसाठी तेल जास्त लागत नाही फोडणीला, थोडीसंच तेल टाकायचं आणि फोडणी देऊन घ्यायची। तेलसुद्धा गरम झालेलं आहे। आता जिरे आणि मोहरी आपण तेलामध्ये टाकून छान अशी फुलू द्यायची, असा तडतड आवाज आला पाहिजे। त्यानंतर कढीपत्त्याची पानं तीसुद्धा अशी व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायची। कढीपत्त्याच्या तडक्याने मस्त अशी आपली डाळ तयार होते। जिरं मोहरी आणि कढीपत्ता तेलामध्ये छान असं परतून झालेलं आहे। आता हिरवी मिरची आपण तेलामध्ये टाकून तीसुद्धा परतून घेऊया। आता तिखट मिरच्या मी ते 3 घेतले, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। त्यानंतर ठेचलेला लसूण ह्या तेलामध्ये टाकून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हा लसूण परतून घ्यायचा आहे, कारण डाळीसाठी या लसणाची फोडणी खूप छान लागते। आता लसूणचा कलर सुद्धा बघा किती छान झालेला आहे, एकदम गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे। आता जो बारीक चिरलेला टमाटा आहे तो ह्या फोडणीमध्ये टाकून परतून घ्यायचा आहे। हा टमाटा तुम्ही डायरेक्टली जेव्हा डाळ शिजवून घेता कुकरमध्ये त्या डाळीबरोबर शिजवून घेतला तरी सुद्धा चालतो आणि असा फोडणीमध्ये टाकला तरीही चालतो। टमाटा ही तेलामध्ये छान असं परतून झाल्यावर आता ह्याच्यामध्ये हळद ॲड करूया आणि ती सुद्धा तेलामध्ये परतवून घेऊया। आता हळद सुद्धा तेलामध्ये परतून झाली। आता बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी आता टाकू आणि लास्टला नंतर थोडीशी टाकू। आता ही कोथिंबीर परतून झाली की आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे तर ती आपण ह्या फोडणीमध्ये टाकूया आणि गरजेनुसार तुम्ही पाणी टाका। तुम्हाला किती घट्ट डाळ हवी किंवा किती पातळ हवी तसं तुम्ही पाणी ॲड करा। मी 1 ग्लास टोटली पाणी घेतलेलं आहे। कन्सिस्टन्सी बघा जशी तुम्हाला हवी तशी ठेवू शकता। मला ही थोडीशी घट्ट वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी ॲड केलं, म्हणजे टोटल मी 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे। आणि चवीनुसार मीठ टाकायचं। मीठ टाकल्यावर मिक्स करून घेऊया आणि खळखळून अशी याला उकळी येऊ द्यायची। डाळीला सुद्धा खळखळून अशी उकळी आलेली आहे। आता याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून ती एकदा मिक्स करून घ्यायची। कोथिंबीरीमुळे डाळ इतकी छान लागते खायला। डाळ भात तर खायला मस्त लागते। ही डाळ चपाती बरोबर वगैरे एकदम मस्त लागते। या फोडणीच्या डाळीसाठी कोथिंबीर जास्त पाहिजे, थोडासा लसूण जास्त पाहिजे, बाकी जास्त काही साहित्य लागत नाही याला। कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा ह्या डाळीला उकळी आलेली आहे। आता मी गॅस बंद करणार आहे। मी आता गॅस बंद केलेला आहे। आपली डाळ आता फोडणीची तयार झालेली आहे। आता ही तयार झालेली डाळ एका छोट्याशा भांड्यामध्ये आपण सर्व करूया। किती सुंदर डाळ दिसते। ही आजची माझी फोडणीच्या वरणाची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर नक्की बनवून बघा आणि वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद। आपलं फोडणीचं वरण आता तयार झालेलं आहे। हे वरण तुम्हाला कसं वाटलं, आवडलं असेल तर तुम्ही बनवून पहा आणि छोटीशी कमेंट करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद।
चॅनलला जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी आगळी वेगळी किंवा साधी सोपी रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.